कमरेचा त्रास होतो. कधीपासून त्रास होत होता? 1 महिना 1.5 महिना. मला चेक करायला 1 महिना 1.5 महिना. कुठं दाखवलं होतं? 2-4 ठिकाणी दाखवलं होतं. एक भाकरे हॉस्पिटलला बी दाखवलं होतं. तिथून थोडासा फरक पडला होता. परत अजून दुखणं वाढलं. बरं. दुखणं किती जुनं आहे तरी तुमचं पेन कितपत होतं? लय होतं. तरी लय म्हणजे लय. मला बसायला बी येत नव्हतं, मांडी घालून बसता येत नव्हतं, बाथरूमला जाता येत नव्हतं. बरं. मग आज तुम्ही श्री फिजिओथेरपी क्लिनिकला आलाय. आजचा कितवा दिवस आहे तुमचा? दुसरा दिवस. दुसरा दिवस आहे. तर मग कालच्या ट्रीटमेंटने आज काय रिलीफ वाटतं? आज तुम्हाला कितपत कमी वाटतं? बऱ्यापैकी वाटतं. तरी पर्सेंटेज ऑफ पेनमध्ये सांगू शकाल तर किती? म्हणजे किती टक्केमध्ये सांगू शकाल? 100% मधलं किती टक्के 50% कमी? 50% कमी. आजचा दुसरा दिवस आहे. आमच्या ट्रीटमेंटमध्ये तुम्हाला काय वेगळं वाटलं? काय नाही, चांगलंच वाटलं तुम्ही. चांगलं. आम्ही जे घरी सांगितले ते तुम्ही पाळलं का? आयसिंग करणं, हिटिंग करणं वाढलं केलं. मग आज 100% मधला 50% रिलीफ आहे. बरं, ओके, थँक्यू. उस साइड मुंह कर दो सर. सामने इसको पकड़ लो. वॉलेट काढा की. इसको पकड़ो जोर से. ढीला छोड़ो. ढीला छोड़ो. सांस भरो, छोड़ो, लो अंदर, छोड़ो. उल्टा पेट की ओर. हल्का छोड़ो. ओके, सांस को अंदर लो, छोड़ो बाहर. लो अंदर, छोड़ो बाहर. ओके, लो अंदर, छोड़ो बाहर. ओके.
पोटात पकडा आणि कपाळावर हात पकडा. घट्ट पकडाय. मागे ओढतो मी. परफेक्ट. दोन्ही पाय गुडघ्यात उभे करा. हवा भरा आतमध्ये, सोडा बाहेर. तोंड उघडा. भरा, सोडा. हल्का छोड़. थोड़ा हल्का छोड़ना पड़ेगा. पकड़ के रखा है. छोड़ दो. छोड़. छोड़ो. मैं छोड़. छोड़ो छोड़ो. हाँ बढ़िया. छोड़ दो. ओके. अभी होगा. ढीला छोड़ दो. उल्टा पेट के बल सो जाओ. पाहिजे तसं. थैंक यू.